कलर काढू कधी संध्याकाळी कधी कलर काढून जातं रात्री चाय मस्तपैकी उकळता काय रात्री काय रात्री किती वाजता जातो रात्री 8-9 वाजता जाऊ काय 5 वाजता ताईला काय करणार आता नाही कशा कर आता मध्ये हाणूचे लागतले आणि आता होईल तार हवा देता आणि नको येऊ द्या चल तर बुर्जी आणि चपाती तुम्ही पण नाश्ता करू घ्या गरमागरम तर मित्रांनो मी मॅड इंदळकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा तर आता जरा नाश्ता बिष्टा केला आहे मस्तपैकी आणि आता जरा जाते बाजारात सामान आणूचा आज काहीतरी रेसिपीची व्हिडिओ तुमका दाखवू भेटत तर त्या रेसिपीचे जरा सामान आणूचा तर त्या सामान आणूक जाते आता मी भूषणानं सांगला ना भूषण पण येता आता तो येल्यानंतर मग मी आणि तो बाजारात जाऊ सामान वगैरे घेऊ आणि मग रेसिपी करतानाची व्हिडिओ तुमका दाखवीन तोपर्यंत ब्रेक ₹120 कोलम खायचं ₹60 120 टोमॅटो द्यावा 1 किलो कडे वाटे कोणाकडे पार करा आला तर 10 रुपयाचा आला विला असा मग आला विला काय करायची काय सामान नाही झालं एवढाच कडधान्य पण आणले ना कोंब गेले अंडी द्यावर डझन गाडा घेऊन येतो घे चुरचुरला काय नाही लागलं बघे तर आता थोड्या वेळासाठी जरा मारलंस तुझ्या अंगावर एवढं ऍक्सिडेंट झाला थोड्या वेळासाठी जरा चुकला आमका कॅचअप करू नको राहून दे थांब जरा वाटलं
जाऊन रसाडलं की काय लागला मस्त काय नाही वाईट खर्च रॉकी हे जरा आजारी हा त्याचे गोळे वगैरे चालू असत. आणि आमचं टायसन टायसन इकडे बघ. आमचं टायसन ह्यांचा नाश्ता झालेला आता. तर ह्यांचा नाश्ता म्हणजे एक 2 चपाती एका 2 चपाती एका 2 चपाती. तर 2 चपाती असेच देत नाही मी. तर डूल्स म्हणून एक ग्रेव्ही येतात. तुम्ही डॉग शॉप जर ह्याच्यात गेलात किंवा मेडिकलमध्ये गेलात तर तिकडे डूल्स म्हणून एक ह्या येतात ग्रेव्ही येतात चिकन ग्रेव्ही. तर मी ती चिकन ग्रेव्ही आणलं आहे. आणि 2 चपाती एका तुकडे करायचे छोटे छोटे चपातींचे छोटे म्हणजे नॉर्मली असे. आणि त्या तुकड्यात ग्रेव्ही टाकून मिक्स करून चपाती द्यायची. तर तुम्ही पण जा. जर कणकोलीत कोणाक माहीत नसत तर आपला योगेश मेडिकल असा खाली. तर त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये घालीन. तर त्या तुमका दाखवते पॉकेट थोडक्यात. हे बघा रोल्स असा. तर ह्याची प्राईज हे बघा जास्त महाग नाही 35 रुपये. तर ह्या तुम्ही एकदा वापरून बघा. 150 ग्रॅमचा असा. ह्या तुम्ही वापरून बघा. हे बघा कसं मॅड होता तो बघा. वासागत कसं मॅड होता तो बघा. तर मी पहिल्यांदा ह्या एका ग्रेव्ही वगैरे काय घालत नव्हतं ह्या टायसनला. तर आता मी जेव्हा ग्रेव्ही घालूक सुरू केलं म्हणजे हाली झालो महिनो झालो. तर ही ग्रेव्ही घालूक सुरू केलं तर 2 चपाती तुकडे केलेले 2 चपाती तो 7 सेकंदात खाता. किती 7 सेकंदात. मी मॅड झालेलं आहे पहिल्या वेळी. तुमका ह्याची व्हिडिओ नंतर दाखवीन. पण आता ते नाश्ता केला ना त्यामुळे नाही आता दाखवते. पण नेक्स्ट टाइम तुमका दाखवीन. 7 सेकंदात खाता. आणि ह्यो गडी चाकत खाणार. पण ह्यो 7 सेकंदात 2 चपाती खाता. मी टाईम पण लावलेला आहे. तर झाला तुमका दाखवलं आहे. आता राहुला नाश्ता कोणाचा घालूचा. आपले या दोघांका घालू काय काहीतरी. तर ह्यांका पण आता घालतंय. तर ह्यांचा पण ह्या फूड असा हे बघा. तर ह्या बॉटलमध्ये टाकलंय. तर हे बघा टाकतंय बघ. जास्त टाकता नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमका नीट दिसत नाही म्हणजे ही लाईट असा. तर आता आज सोमवार आज लाईट गेली आहे त्यामुळे तुमका नीट दिसणार नाही. दोनच असत शार्क असत. तर चला पुढच्या कामाक जाऊया आपण. तर मित्रांनो टीव्हीची व्हिडिओ सुरू झालेली असा. तर व्हिडिओच्या कामाक मावशी लागली हा. आमची मावशी वरती बघ ही आमची मावशी. तर कांदो कढीपत्तो टोमॅटो आणि ह्याच्यात आत्ता आपण आणलेला सामान कोथिंबीर वगैरे. त्यात पण कढीपत्तो असा. त्यानंतर आपला मसालो. तर ह्या सगळा कापून घेतल्यानंतर तोपर्यंत मावशी कापून घेऊ दे सगळा सामान काय तर बारीक काय तर करून घेऊ दे. तोपर्यंत आपण पुन्हा एकदा ब्रेक घेऊया. आणि इकडे कुकरमध्ये काय टाकलं गे चणे वाटाणे बटाटे कडधान्य असं टाकलेलं असा. अंडी सगळा एकाच ह्याच्यात टाकलं. एका कुकरमध्ये एवढा सामान त्यांनी उकडत टाकलेला असा. तर चला मग सगळा ओके झाल्यानंतर आपण परत भेटू. तर मित्रांनो सगळा सामान बारीक करून झालेला असा. तर परत एकदा सांगते तुमका 7-8 पाकळी असत. त्यानंतर थोडीशी कढीपत्त्याचं पालो थोडंसं कढीपत्त्याचं पालो. टोमॅटो किती घेतला 3-4 5 टोमॅटो असं ते. त्यानंतर कांदो 2 ना कांदे 2 कोथिंबीर जराशी. त्यानंतर इकडे उकडलेला बॉईल झालेला सामान म्हणजे बटाटे असा चणे असत. त्यानंतर वाटाणे असत. तर आता तुम्ही विचारा दिला असताच नक्की काय अंडा बिर्याणी हा त्यानंतर वाटाणा भात म्हणतात तो असा की काय असा. त्याचं नाव आता त्या रेसिपीचं माका पण माहीत नाही मावशीक पण माहिती. पण तिच्या पद्धतीत ती आपली बनवता. तर तो पदार्थ माका आवडता.
आणि सोमवार असलो की म्हणजे सोमवार म्हणजे माझ्या मावशीचो सुट्टीचो दिवस, तर तिका सोमवारची सुट्टी असतात. तर सोमवारच्या दिवशी काय नाही काय म्हणून असं काय नाही काय असतं स्पेशल. तर माझ्यासाठी मी तिका काय नाही काय बनवून सांगतो. तर आता त्या पदार्थाचं नाव नक्की काय, अंडा बिर्याणी म्हणतलास की वाटाणा भात म्हणतलास, त्याचं काय नाव असतात. तर आता काय काहीतरी स्पेशल नाव ठेवू गया. तर ही अंडी मग अशी अर्धा डझन अंडी घेतले, तर ही उकडलेली असत. तर हळूहळू हळूहळू पुढच्या कामाक सुरू. त्यानंतर राईस बॉईल केलेलं ह्या किलो की नाही ना, भात भात तर तो पण टाकू शिजू. तर दाखवते तुमका हळूहळू. तर या जिरा आणि हा काय मोहरी, आणि इकडे बासमती जे आता आम्ही आणला. तर हे तांदूळ 2 किलो बासमती राईस आणलंय मगाशी तो. तर माप घेऊचा लागता, कारण काय जास्त टाकून उपयोग काय नाही, परत उरलं तर गच खराब होईल किंवा उरात. तर त्यामुळे मापात टाकता मावशी. तर ह्या माप असा आमचा रेग्युलर. दोन टिपरी आमका लागतात डेलीची. म्हणजे संध्याकाळी परत उरतात थोडंसं, पण संध्याकाळी जरासं टाकून लागतात डेलीच्या ह्याच्यात. तर आता 2 टिपरी घेतल्या नसतात त्यांनी. तर टोप ठेवल्यानंतर पहिल्यांदा टोप तापल्यानंतर तेल प्रमाणात, उगाच जास्त नाही कमी नाही, प्रमाणात टाकायचा. मोहरी 1 2 दीड चमचो टाकला. त्यानंतर जिरा, जिरा टाकल्यानंतर टोमॅटो कापलेलो, उसके बाद प्याज डालने का म्हणजे कांदो टाका. त्यानंतर कोथिंबीर कापलेली ती टाकायची. त्यानंतर घरातलो रेग्युलर तुमचा मसाला असतात तो टाकायचा 1 चमचो. आम्ही 1 चमचो टाकला. तुमच्यावर हा तिखट किती हवा, किती काय हवा. त्यानंतर बॉईल केलेला सगळा सामान, चणे वाटाणे बटाटे त्या टाकायचा आणि सगळा मिक्स करून घ्यायचा नीट. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा सगळा सामान. त्यानंतर हे अंडे टाकायची 1 2 3 4 5. अंडी टाकल्यानंतर पण चांगला मिक्स करायचा, म्हणजे अंडी पण चांगली मिक्स होईल. त्यानंतर तांदूळ आपलं बासमती राईस असतात किंवा कोलम असतात राईस, जो तुम्ही आणशाल तो धुवून झाल्यानंतर डायरेक्ट नसतो टाकायचो.
तो टाकल्यानंतर परत एका पण मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला सगळा सामान टाकून झालेला असा. आता फक्त वाट बघायची, ती मात्र आपल्या रेसिपी कधी तयार होईल त्याची वाट बघायची. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं का 1 चम्मच, 2 चम्मच, 1.5 चम्मच, 2.5 चम्मच. आम्ही किती चमचे टाकला? 2 ना, 1.5 चमचा टाकला मावशी. नाही होता आणि झालं तर काय परत मीठ घ्यायचं, पण जास्त मीठ टाकू नको शक्यतो. त्यानंतर मी मगाशी बिर्याणी मसाला आणलो, तर तो आपण त्याचा उपयोग करायचा. बिर्याणी मसाला टाकायचा, सगळं टाकायचं. रविवार आहे स्पेशल डिश. त्यानंतर ह्यो मसाला आणलेलो तो आता आम्ही टाकला. ह्यो भूषणचं मोठं भाव, मगाशी भूषण होतं त्याचं मोठं भाव, त्याचं नाव गौतम. स्पेशल डिश पुलाव आणि म्हणतलं बिर्याणी म्हणतलं की वाटाणा भात. तुका कायचं नाव ठेवू तर नाव ठेव. तर झाला सगळा ओके मध्ये. त्याला किती वेळ लागत शिजाक? 15 मिनिटाला. थोडं गॅस ठेवलं 15 मिनिटाला. तर आता आपण भेटूया 15 मिनिटानंतर. थोड्या वेळानंतर किती शिजता काय शिजतात आपण नंतर तुमका दाखवूया. तोपर्यंत पुन्हा एकदा ब्रेक घ्यावा. 15 minutes later. तर अशा प्रकारे आपली रेसिपी झालेली असा. मावशीने सांगितल्याने रेसिपी झाली. तर आता आपण बघूया. गरमागरम वास तर 1 नंबर येता. तर आपला झालेला असा 1 नंबर वास लय भारी येता. तर आता आपण थोड्या वेळानंतर टेस्ट करणार. तर तुमच्या पण तोंडात पाणी सुटलं असतात बघून, तर तुम्ही नक्की येवा, जेवू घेवा. तर चला मग.